हॅलो एव्हरीवन, वेलकम टू NCC यूट्यूब चॅनल. आज आपण या व्हिडिओमध्ये SP या सब्जेक्टशी रिलेटेड चॅप्टर नंबर 1 इंट्रोडक्शन टू कॉर्पोरेट फायनान्स या चॅप्टरशी रिलेटेड काही सिरीज पद्धतीने व्हिडिओ करीत आहोत. आणि आजच्या चॅप्टर 1 मधला जो टॉपिक आहे त्या टॉपिकचं नाव आहे इम्पॉर्टन्स ऑफ कॉर्पोरेट फायनान्स. आणि या व्हिडिओमध्ये व्हॉट इज दी कॉर्पोरेट फायनान्स अँड इट्स इम्पॉर्टन्स आपण एक्सप्लेन करणार आहोत. फर्स्ट, इंट्रोडक्शन टू कॉर्पोरेट फायनान्स याच्याबद्दल आपण थोडंसं बोलूया. मीनिंग अँड डेफिनेशन. व्हॉट इज दी कॉर्पोरेट फायनान्स याचं आपण थोडक्यात मीनिंग आणि डेफिनेशन बघतो. कॉर्पोरेट फायनान्स इज अ ब्रॉड कॉन्सेप्ट. इट डील्स विथ द फायनान्शियल ॲक्टिव्हिटीज ऑफ बिझनेस. Corporate finance deal with business funds. It is concerned with the raising of finance and its effective use for achieving goals of business. Corporate finance is the study of capital investment. It is related to all business activities such as agriculture, industry, banking, transport, insurance, etc. It is related to money and money management. It is also study the financial planning, study of capital market, money market and share market. शॉर्टकट मध्ये मी तुम्हाला कॉर्पोरेट फायनान्सची इंट्रोडक्शन दिलेली आहे. कॉर्पोरेट फायनान्स मध्ये ही एक ब्रॉड कन्सेप्ट आहे अँड इट डील्स विथ दी फायनान्शियल ॲक्टिव्हिटीज ऑफ बिझनेस. व्यवसायाच्या ज्या फायनान्शियल ॲक्टिव्हिटीज म्हणजे रिलेटेड टू कॅश त्या ॲक्टिव्हिटीजचा इथे विचार केला जातो. कॉर्पोरेट फायनान्स डील्स विथ बिझनेस फंड्स. वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय असतात आणि वेगवेगळ्या प्रकारचे फंड्स बिझनेसला लागत असतात. त्याच्याशी संबंधित हे कॉर्पोरेट फायनान्स आहे. इट इज कन्सर्न विथ रेझिंग ऑफ फायनान्स. म्हणजे पैसा, फायनान्स किंवा पैसा आपण म्हणतो त्याला कसा रेज करायचा, कसा निर्माण करायचा किंवा कसा गोळा करायचा अँड इट्स इफेक्टिव्ह यूज आणि त्याचा वापर कसा करायचा. ह्या दोन्ही गोष्टी कॉर्पोरेट फायनान्समध्ये आपण शिकतो फॉर अचिव्हिंग दी गोल्स ऑफ बिझनेस. आणि व्यवसायाचे जे वेगवेगळे गोल्स असतात ते आपण अचीव करतो. कारण जर पैसा असेल तरच बिझनेस ॲक्टिव्हिटीज प्रॉपरली चालू राहतात. कॉर्पोरेट फायनान्स इज द स्टडी ऑफ कॅपिटल इन्व्हेस्टमेंट. It is related to all business activities such as agriculture, industry, banking, transport, insurance, etc. कुठच्याही प्रकारचा व्यवसाय असेल तर ऑल बिझनेस, ॲग्रिकल्चर असून देत, इंडस्ट्री असून देत, बँकिंग, वॉट एव्हर बिझनेस, इट नीड्स फायनान्स. इट इज रिलेटेड टू मनी अँड मनी मॅनेजमेंट. इट इज ऑल्सो स्टडी दी फायनान्शियल प्लॅनिंग, स्टडी ऑफ कॅपिटल मार्केट, मनी मार्केट अँड शेअर मार्केट. कॉर्पोरेट फायनान्स ही अगोदर सांगितलेली आहे की इट इज अ ब्रॉड कन्सेप्ट. त्यामुळे कॉर्पोरेट फायनान्समध्ये पैसा कसा रेज करायचा, तो कसा यूज करायचा, व्यवसायाचं प्लॅनिंग, फायनान्शियल प्लॅनिंग कसं करायचे, ऑल्सो कॅपिटल मार्केटचा पण विचार ह्या ठिकाणी केला जातो, मनी मार्केटचा विचार केला जातो, शेअर मार्केट, ह्या सगळ्यांचा अभ्यास ह्या ठिकाणी केला जातो. म्हणून त्याला नाव दिलं कॉर्पोरेट फायनान्स इज अ ब्रॉड कन्सेप्ट. फायनान्स मीन्स मनी. आणि व्यवसाय जर करायचा असेल तर प्रत्येक ॲक्टिव्हिटीजला आपल्याला पैशाची गरज असते. तो पैसा कसा क्रिएट करायचा, त्याचा कसा वापर करायचा, आपल्या व्यवसायाचे गोल्स कसे अचीव करायचे, हे आपण आज कॉर्पोरेट फायनान्समध्ये शिकतो. आणि आपला पुढचा जो टॉपिक आहे ह्याच्यामधलाच तो आहे इम्पॉर्टन्स ऑफ कॉर्पोरेट फायनान्स. इम्पॉर्टन्समध्ये मी 5 इम्पॉर्टन्स तुम्हाला दिलेले आहेत. टेक्स्टबुकमध्ये अजून बरेचसे इम्पॉर्टन्स आहेत, ते तुम्ही रीड करू शकता. आवर फर्स्ट इम्पॉर्टन्स इज डिसिजन मेकिंग. म्हणजे निर्णय घेणं आपण म्हणतो.
आणि मग त्याचं पहिल्यांदा मी एक्सप्लेन करते. नोट्स आपण पहिल्यांदा वाचूया आणि नंतर मी त्याचं एक्सप्लेन करते. Business enterprise required funds to operate the business activities smoothly. If funds not available or less available, then business did not perform any function. Decision to invest new business or project, the organization needs finance. While taking decision, the organization have many alternatives, but it is required to select the profitable one. So, corporate finance helps management while selecting alternatives. मीनिंग आपल्याला सोपा वाटतो, सगळे वर्ड्स आपल्याला ओळखीचे वाटतात, पण नक्की आपल्याला काय लिहायचे तिथे ते मी तुम्हाला एक्सप्लेन करते. डिसिजन मेकिंग, थोडक्यात निर्णय घेणं. आपल्याकडे पैसे असतात, पण त्याचा वापर योग्य प्रकारे होणं खूप गरजेचं असतं. म्हणून बिझनेस एंटरप्राइज रिक्वायर्ड फंड्स टू ऑपरेट द बिझनेस. व्यवसाय जर ऑपरेट करायचा असेल तर वी रिक्वायर्ड दी फंड्स. आणि त्याच्यामुळे काय होतात, आपल्या ॲक्टिव्हिटी स्मूथली चालतात. म्हणजे व्यवसाय कधीही बंद पडत नाही, कारण पैसा नसेल तर व्यवसाय हा कधीही बंद पडू शकतो. इफ फंड्स नॉट अवेलेबल ऑर लेस अवेलेबल, पैसे जर नसतील किंवा कमी असतील, लेस, देन बिझनेस डिड नॉट परफॉर्म एनी फंक्शन्स. ओके. Decision to invest new business or project, the organizations need finance. आपल्याला निर्णय कुठचा घ्यायचा आहे की न्यू बिझनेस आपल्याला स्टार्ट करायचा असेल किंवा न्यू प्रोजेक्ट स्टार्ट करायचं आहे, तर प्रत्येक ऑर्गनायझेशनला फायनान्सची गरज असते. While taking decision, the organizations have many alternatives, but it is required to select the profitable one. अल्टरनेटिव्स आपण ज्यावेळी म्हणतो, आपल्याकडे पैसे आहेत आणि आपल्याकडे अनेक ऑप्शन्स आहेत, तर कुठच्या व्यवसायामध्ये पैसा लावला तर त्याचा प्रॉफिट मिळेल, म्हणजे वेगवेगळ्या अल्टरनेटिव्समधील कुठचा अल्टरनेटिव्ह आपण जर सिलेक्ट केला तर जो प्रॉफिटेबल होईल, हा डिसिजन घेणं खूप गरजेचं असतं. सो कॉर्पोरेट फायनान्स हेल्प्स मॅनेजमेंट व्हाईल सिलेक्टिंग दी अल्टरनेटिव्स. म्हणजे कॉर्पोरेट फायनान्स आपल्याला अल्टरनेटिव्ह सिलेक्ट करण्यासाठी सुद्धा मदत करतं. सो डिसिजन मेकिंग इज दी फर्स्ट इम्पॉर्टन्स ऑफ दी कॉर्पोरेट फायनान्स. आवर नेक्स्ट इम्पॉर्टन्स इज रिसर्च अँड डेव्हलपमेंट. अगोदर आपण पूर्ण सेंटेन्सेस बघूया. टुडे इज अ बिग कॉम्पिटिशन अमंग दी बिझनेस. Business needs continuous research on their products, development their product. New product help to increase demand. Research department continuously research the market and develop the new products. For these, funds are required. Corporate finance helps to provide funds. सेकंड इम्पॉर्टन्समध्ये आपल्याला काय सांगितलं की रिसर्च अँड डेव्हलपमेंट. बिझनेस म्हटलं की त्याच्यामध्ये रिसर्च खूप महत्त्वाचा असतो आणि रिसर्च केल्यामुळे वेगवेगळे प्रॉडक्ट्स आपण ज्यावेळी बाजारामध्ये आणतो तर त्यावेळेसच डिमांड इन्क्रीज होते. ओके. आपण पुन्हा प्रत्येकाचा मिनिंग बघूया. टुडे इज अ बिग कॉम्पिटिशन्स अमंग दी बिझनेस. ओके. प्रत्येक बिझनेसमध्ये ही कॉम्पिटिशन्स ही आहेच. बिझनेस नीड्स कंटिन्युअस रिसर्च ऑन देअर प्रॉडक्ट्स. आपल्या प्रॉडक्टवरती रिसर्च करणं, नवीन नवीन प्रॉडक्ट शोधणं खूप गरजेचं आहे किंवा त्यांचं डेव्हलप करणं. न्यू प्रॉडक्ट हेल्प टू इन्क्रीज डिमांड. आणि ज्यावेळी एखादं नवीन प्रॉडक्ट आपण जर तयार केलं तर आपली डिमांड काय होते, नक्कीच वाढते. रिसर्च डिपार्टमेंट कंटिन्युअसली रिसर्च द मार्केट अँड डेव्हलप दी न्यू प्रॉडक्ट. रिसर्च करताना मार्केटचा रिसर्च करणं सुद्धा गरजेचं असतं की मार्केटला काय लागतं, लोकांना काय कुठची वस्तू आवडते आणि त्यांचं त्याप्रमाणे आपल्या प्रॉडक्टचं आपण डेव्हलपमेंट करणं खूप गरजेचं असतं. अँड फॉर दिस म्हणजे रिसर्च करणं, प्रॉडक्ट डेव्हलप करणं, तर ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीजसाठी फंड्स आर रिक्वायर्ड. कॉर्पोरेट फायनान्स हेल्प्स टू प्रोव्हाइड फंड्स. आणि कॉर्पोरेट फायनान्समुळे आपल्याला फंडची गरज भागते. म्हणजे रिसर्च अँड डेव्हलपमेंट बिझनेसमध्ये अतिशय गरजेचं आहे आणि त्यासाठी कॉर्पोरेट फायनान्स आपल्याला मदत करतं. याच्यामध्ये मी एक उदाहरण देते की
जीन्स जी मुलं वापरतात किंवा मुली वापरतात, ह्या जीन्स जर आपण पूर्वीसारख्या अजून ठेवल्या असत्या तर त्या जीन्सची मागणी नक्कीच कमी झाली असती. म्हणून काय करतात, त्या जीन्समध्ये वेगवेगळी व्हरायटी तयार करतात, वेगवेगळी डिझाईन्स करतात आणि ती बाजारामध्ये अवेलेबल करतात. आणि त्याच्यामुळे काय होतं की मुलं, आताची जी मुलं आहेत त्यांना ते आवडतं आणि त्याची मागणी वाढते. Our third importance is raising capital. आपण पाहूया अगोदर. While starting new business, it is a required huge amount of capital. Various sources of funds such as own capital and borrowed capital, issue of shares, debenture, bonds, taken loan from bank, institutions, etc. are sources used while raising funds. Raising capital. कॅपिटल्स क्रिएट करणं, त्याला आपण म्हणतो कॅपिटल वाढवणं. ज्यावेळी व्यवसाय न्यू बिझनेस करतो तर इट इज रिक्वायर्ड ह्यूज अमाऊंट ऑफ कॅपिटल. व्यवसाय नवीन सुरू करताना प्रचंड पैसा लागतो आणि त्यासाठी वेगवेगळे सोर्सेस असतात जे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ओन कॅपिटल आणि बॉरोड कॅपिटल. मग इश्यू ऑफ शेअर्स किंवा डिबेंचर इश्यू करणं, बॉन्ड्स इश्यू करणं किंवा लोन टेकन फ्रॉम बँक्स, इन्स्टिट्यूशन्स, हे सगळे सोर्सेस आहेत. आणि ह्यासाठी हे सोर्सेस आपण ज्यावेळी यूज करतो रेझिंग द फंड्स, त्यासाठी आपल्याला कॉर्पोरेट फायनान्स काय करतं, मदत करतो. अवर नेक्स्ट इम्पॉर्टन्स इज फोर्थ वन, स्मूथ फंक्शनिंग ऑफ बिझनेस फर्म्स. Any organizations required huge funds for running the business activities. Several expenses such as purchase raw material, payment of salaries to employees, maintenance expenses, payment of electricity bills, advertisement expenses, payment of loan with interest, etc. Such expenses must paid within a time. स्मूथ फंक्शनिंगचा मिनिंग होतो की ज्या काय ॲक्टिव्हिटीज आहेत त्या सुरळीत पार पडल्या पाहिजेत, विदाऊट डिस्टर्ब. आणि मग any organizations are required huge funds for running the several business activities. व्यवसायाच्या खूप ॲक्टिव्हिटीज असतात आणि त्या ॲक्टिव्हिटीज जर आपल्याला परफॉर्म करायच्या असतील, रनिंग करायच्या असेल, सो वी नीड दी ह्यूज फंड्स, ह्यूज मनी. ओके. सेव्हरल एक्सपेन्सेस सच ॲज परचेस. मग एक्सपेन्सेस काय काय असतात की वी कॅन परचेस दी रॉ मटेरियल, पेड दी सॅलरीज टू दी एम्प्लॉईज, मेंटेनन्स एक्सपेन्सेस, payment of electricity bills, advertisement expenses or payment of loan with interest, etc. याची यादी खूपच वाढत जाईल, पण हे जे सगळे एक्सपेन्सेस आहे किंवा अजून जे एक्सपेन्सेस आहेत, सच एक्सपेन्सेस मस्ट पेड विदिन अ टाईम. जर आपण पेमेंट केली नाही सॅलरीज टू दी एम्प्लॉईज तर एम्प्लॉईज काम करणार नाहीत आणि एम्प्लॉईज काम करणार नाहीत तर आपलं प्रोडक्शन स्टॉप होईल. परचेस ऑफ रॉ मटेरियलमध्ये मी सांगेन की रॉ मटेरियल आपल्याला परचेस करायचं आहे, पण जर आपल्याकडे फायनान्स नसेल तर आपण परचेस करत नाही आहे रॉ मटेरियल्स. आणि मग रॉ मटेरियल आपण परचेस करत नाही तर प्रोडक्शन्स होत नाही आहे. मग सॅलरी पे करणं विनाकारण सॅलरी पे होते, काम थांबतं. मेंटेनन्स एक्सपेन्सेस मात्र आपल्याला पे करावाच लागतो, इलेक्ट्रिसिटी बिलसुद्धा पे करावं लागतं. आणि अशा प्रकारे आपलं व्यवसायाचं फंक्शनिंग प्रॉपरली होऊ शकत नाही. म्हणून स्मूथ फंक्शनिंग ऑफ बिझनेससाठी कॉर्पोरेट फायनान्सची अतिशय गरज असते. Our next importance is fifth, depreciation of assets. Every machines expire. Sometimes they are outdated. After sometimes it must be replace old one. So it need to purchase a new asset and it is required finance. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, asset every machines expired sometimes. ज्यावेळेस तुम्ही एखादी गाडी घेता तर काही वर्षानंतर गाडी एक्सपायर्ड होती, ती काम करायचं थांबती आहे आणि तुम्हाला नवीन गाडी घ्यायची असते. तसंच मशीन्स असतात. मशीन ज्यावेळी आपण घेतो त्यावेळी समटाईम्स 5 years, 10 years, 15 years, वॉट एव्हर इट विल बी रनिंग प्रॉपरली, बट आफ्टर दॅट टाईम इट विल बी एक्सपायर्ड. सो दे आर आउटडेटेड. त्याचा वापर आपण करू शकत नाही आणि इट मस्ट बी रिप्लेस ओल्ड वन.
आणि जी जुनी मशिनरी काढायची आणि त्या ठिकाणी नवीन मशिनरी आपल्याला काय करायची आहे, रिप्लेस करायची आहे. सो इट नीड टू परचेस अ न्यू असेट. आणि नवीन असेट जर खरेदी करायची असेल तर इट रिक्वायर्ड दी फायनान्स. सो टू परचेस दी न्यू असेट वी रिक्वायर्ड दी funds, and corporate finance is important in depreciation of asset. साधारणपणे मी 5 तुमचे इम्पॉर्टन्स घेतलेले आहेत, पण तुमच्या टेक्स्टबुकमध्ये बरेचसे इम्पॉर्टन्स आहेत. त्याच्यामधला जनरली मॅनेजिंग रिस्क आहे, नेक्स्ट पेमेंट ऑफ डिव्हिडंड अँड इंटरेस्ट, पेमेंट ऑफ टॅक्सेस, फीज, bring the coordination between the various activities किंवा promotes expansion. म्हणजे हे असे वेगवेगळे जे पॉईंट्स दिलेले आहेत ते तुम्ही रीड करा, समजून घ्या. तर so this was the lecture which is related to importance of corporate finance. आणि आता जो नेक्स्ट माझा व्हिडिओ असेल त्याच्यामध्ये मी फर्स्ट चॅप्टरचाच पुढचा टॉपिक करत आहे, फॅक्टर्स अफेक्टिंग फिक्स कॅपिटल रिक्वायरमेंट. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्स करा. थँक्यू.